स्वाद रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये आणि अगदी कमी वेळामध्ये छान आणि चविष्ट मोहनथाळ बनवणार आहोत। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण ताटामध्ये 2 कप बेसन घेऊया। या बेसनाचे वजनी प्रमाण जवळपास 250 ग्रॅम आहे। मोहनथाळ बनवण्यासाठी आपल्याला बेसन हे दाणेदार हवे आहे। त्यासाठी या बेसनामध्ये 4 टेबलस्पून दूध आणि 4 टेबलस्पून तूप टाकून घेऊया। दूध आणि तूप या बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। या अशा पद्धतीने आपल्याला बेसन हातावर चोळून दूध आणि तूप या बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। बेसनाच्या प्रत्येक कणाला दूध आणि तूप व्यवस्थित लागले पाहिजे, तरच आपले हे बेसन चांगले दाणेदार होईल। एक 4 ते 5 मिनिट आपल्याला हे अशा पद्धतीने व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता बेसन व्यवस्थित दाणेदार तयार झालेले आहे। आता आपल्याला हे बेसन चाळणीने चाळून घ्यायचे आहे, म्हणजे याच्यामध्ये ज्या गुठळ्या आहेत त्या मोडल्या जातील। चमच्याने आपल्याला या गुठळ्या मोडून हे बेसन व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे। इथे आपण हे बेसन मिक्सरमध्ये एखादा मिनिटभर पल्स मोडवर देखील फिरवून घेऊ शकतो, म्हणजे याच्यातील ज्या गुठळ्या आहेत त्या लवकर मोडल्या जातील। तर इथे तुम्ही पाहू शकता आपले सर्व बेसन चाळून झालेले आहे। छान दाणेदार असे आपले बेसन तयार झालेले आहे। त्यानंतर आता आपण इथे एका ताटामध्ये थोडेसे तूप टाकून घेऊयात। हे तूप आपल्याला या ताटाला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे, म्हणजे मोहनथाळ तयार झाल्यानंतर आपल्याला ती या ताटामध्ये पटकन सेट करायला ठेवता येईल। त्यानंतर आता आपण कढईमध्ये 3/4 कप तूप टाकून घेऊयात। तूप थोडेसे गरम झाले की आपण जे दाणेदार बेसन तयार करून ठेवलेले आहे ते या तुपामध्ये टाकून घेऊयात। तूप आणि बेसन व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता हे बेसन आपल्याला लो फ्लेमवरती छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे। आपल्याला जवळपास 20 मिनिट हे बेसन भाजण्यासाठी लागतात। तर इथे तुम्ही पाहू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर बेसनाने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे, म्हणजेच इथे आपले बेसन भाजायला सुरुवात झालेली आहे। तर 10 ते 12 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता बेसनाला गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे। आपल्याला हे बेसन सतत हलवत राहायचे आहे, नाहीतर ते तळाला लागू शकते। तर 20 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता बेसनाला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे। त्यानंतर इथे आपण अर्धा कप दूध घेतलेले आहे। आता हे दूध आपल्याला 3 ते 4 वेळा या बेसनामध्ये टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे। इथे आपले सर्व दूध या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण बाजूला ठेवूयात। आता आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे। त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये 1 कप साखर घेऊयात। त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घेऊयात। हाय फ्लेमवरती ही साखर आपल्याला या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे। साखर पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळलेली आहे। आता आपण याच्यामध्ये थोडेसे केशर टाकून घेऊयात। त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करून 3 ते 4 मिनिट हे साखरेचे पाणी व्यवस्थित उकळून घ्यायचे आहे। 4 मिनिटांनंतर आपण पाक चेक करूयात। तर तुम्ही पाहू शकता इथे पाकाची एक तार तयार होत आहे, म्हणजेच आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे।
आता आपण या पाकामध्ये अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पावडर टाकून घेऊयात. ही पावडर पाकामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा पाक बेसनाच्या मिश्रणामध्ये ओतून घेऊयात. पाक आपल्याला या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे. आता आपल्याला याचे छान घट्टसर असे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले मिश्रण व्यवस्थित तयार झालेले आहे. कढईपासून हे मिश्रण वेगळे व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आपले मोहनथाळसाठी लागणारे मिश्रण परफेक्ट असे तयार झालेले आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण आपण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात. हे मिश्रण आपल्याला या ताटामध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण आपण सेट होण्यासाठी 6 ते 7 तास बाजूला ठेवून देऊयात. 7 तासानंतर आपले मिश्रण व्यवस्थित थंड झालेले आहे. आता आपण याच्या वड्या कापून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली छान अशी मोहनथाळ तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने मोहनथाळ नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्व रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.